बाजूळे सर नमस्कार. बरं, तुम्ही आपले ग्रीन प्लॅन्ट बायो प्रोडक्टचे या ठिकाणी उसाला प्रोडक्ट वापरलेत. कधीपासून वापरलेत? 2 डोस केले सर, 3रा डोस द्यायचा. म्हणजे 2 डोस झालेले आहेत. बरोबर. हा जो ऊस आहे हा किती महिन्याचा ऊस आहे? हे 6 महिन्यात चालू आहे. 6 महिन्यात चालू आहे. बरोबर. ह्याची ग्रीन प्लॅन्टचे तुम्हाला माहिती कोण दिली सुरुवातीला? सुरुवातीला माहिती साळुंके सरांनी दिली का? बरोबर. ह्याच्यापूर्वी तुम्ही रासायनिक खताचा या ठिकाणी वापर केलेला होता आणि तुमचे जे छोटे बंधू आहेत त्यांनी वापरलेलं आहे आपलं ग्रीन प्लॅन्ट्स. त्यांनी सुरुवातीपासून सुरुवातीला वापरलं. मग त्यांच्या ऊसात 3 महिन्याच्या नंतर वापरलो. 3 महिने. बरं, 3 महिने अगोदर कार वापरलो नाही? म्हणजे विश्वास बसला नाही मला हा त्यांच्यावर, खरं सांगायचं. हा, त्यांच्यावर म्हणजे विश्वासच बसला नाही. विश्वास बसलेला नाही. ती माझ्या पर्याने मी चाललो, त्यांच्या पर्याने त्यांनी चालली. हा, मग ह्याच्यावरती विश्वास केव्हा बसला? त्यांचा ऊस चांगला जमल्यावर मग बसल्यामुळे तुम्ही आलो पहिल्या शूटिंगला, तुम्हाला चौकशी करून मी टाकली. बरं. मग आता त्यावेळेस ऊस खूपच लहान होत आहे नाही? खूपच लहान. मला वाटतं मला येऊन एक 3 महिने झाले 3 महिने झाले आहे की नाही? तर त्यावेळेस ऊस तुमचे कुठं कांड्या सुटायलाच नव्हत्या, कांडी एक पण नव्हती, एक बी सुटाय नव्हती. आणि त्यावेळेस 4-5 आहे नाही, लहान भावाच्या ऊसाला 4-5 कांड्या सुटल्या होत्या. आणि त्यांचा आणि तुमचा ऊस एकदाच लावलाय का महागमुरी लावलाय? 15 दिवस अगोदर आहे. 15 दिवस अगोदर आहे त्यांचा. बरं बरं. आता या ठिकाणी तुम्ही ह्या ऊसाला आतापर्यंत किती डोस दिलेत? 2 डोस दिलेत, 3रा डोस द्यायचा आहे. द्यायच्या. किती? ह्याचा एक दिलाय. कशाचा? रासायनिकचा 1 दिलाय आणि जैविकचे 2 दिलेत. जैविकची 2. बरं बरं. ह्याच्यामध्ये आता तुम्हाला बदल काय काय वाटते? बदल भरपूर झाला सर. बदल उंची, हाईट वाढली. हाईट वाढली. बरं बरं. मग 3 महिन्यापूर्वी ह्या ऊसाला एक बी कांड नव्हतं. 1 मिनिट. हा. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. 15 म्हणजे 15 कांड्यावर ऊस गेलेला आहे. बरं बरं बरं. आणि ह्या ऊसाची जी कांडे आहेत बघा, हे कांड्याची जी साईज आहे एक समान आहे. एक समान आहे की नाही? कांडे लांब आहेत, एक समान साईज आहे. सगळ्या कांड्याची साईज ही एक समान आहे. बुडातले कांडे छोटे असतात, पण आपलं हे औषध वापरल्यामुळं उशिरा वापरल्यामुळे जरा सर अजून कमी भावातले कांडी जास्त लांब आहे. एक कांडी जास्त लांब आहे, कारण त्यांनी सुरुवातीपासून वापरलेलं आहे. सुरुवातीपासून वापरले, माझ्यापेक्षा कांडी लांब पण आहे. हा, पण चांगला आहे. ऊस त्यांचा चांगला आहे. तुमच्याकडे 4-5 त्यांचे झाले, 5 डोस झालेत. बरं. मग आता ह्याच्यामुळे वापरामुळं तुम्ही समाधानी आहेत? भरपूर समाधान आहे. बरं.